स्वागत आहे तुमचं मायलेके चॅनलवरती, जिथे अन्न, वस्त्र, निवारा आणि कोकण या वेगवेगळ्या विषयांवर मी व्हिडिओ घेऊन येत असते। आणि आज मी आली आहे ठाण्यामधल्या अशा सुप्रसिद्ध दाबेली कॉर्नरला भेट द्यायला। आणि ही दाबेली कॉर्नर आहे ना, याविषयी अनेक न्यूज चॅनलने, अनेक न्यूजपेपरने याची दखल घेतली आहे। तर आज आपण आपल्या चॅनलवर हे दाबेली कॉर्नर कुठे आहे, इकडची दाबेली कशी आहे, इकडचं वैशिष्ट्य काय आहे हे पाहणार आहोत। तर हे जे दाबेली कॉर्नर आहे ना, ते ठाणे वेस्ट स्टेशनपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे। इकडे एक सुप्रसिद्ध असं मँगो नावाचं इलेक्ट्रॉनिक शॉप आहे। त्या शॉपच्या अगदी बाजूच्या गल्लीमध्ये हे शॉप आहे। याचा संपूर्ण ॲड्रेस डिटेलमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्हाला इथे स्क्रीनवर सुद्धा दिसेल। तर चला आता कुठेही वेळ न घालवता, बडबड न करता दाबेली खायला सुरुवात करू। चला। दाबेली रेडी झालेली आहे आणि आता ती मस्त अमूल बटरमध्ये छान फ्राय केली जाणार आहे आणि ती आपण टेस्ट करणार आहोत। मस्त गरमागरम इथे उभं राहून दाबेली खाण्याची मजा खरं तर वेगळी आहे। मी तुम्हाला प्रेफर करेन की इकडे उभं राहूनच तुम्ही ती दाबेली टेस्ट करा, तरच त्याची चव आणि गरमागरम खाण्याची मजा तुम्हाला येईल। तर मंडळी, इकडची जी मी दाबेली खाणार आहे ना आज, ती 25 रुपयाची दाबेली मी आज टेस्ट करणार आहे, जी यांची सुरुवात आहे 25 रुपयापासून। तर इथे तुम्हाला 25 रुपयापासून ते 75 रुपयांपर्यंत अशा वेगवेगळ्या प्राईजमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या टेस्टच्या दाबेली मिळणार आहेत। आणि इकडे मेयोनीज दाबेली, परत चीज दाबेली, परत जैन दाबेली आणि अमूल दाबेली इकडची फेमस आहे, त्यामुळे ती मी आज ट्राय करणार आहे। तर इथे आता ही दाबेली बनली जाते मस्त गरमागरम तव्यावर आणि अगदी मसालेदार शेंगदाण्यासोबत आपल्याला दाबेली सर्व केली जाणार आहे। आणि दाबेली सोबत आहे ना, हे शेंगदाणे खाण्याची जी मजा आहे ना, ती खरंच खूप वेगळी आहे। त्यामुळे चला आता ही गरमागरम दाबेली आपण ऑर्डर केलेली आहे, थोड्याच वेळात ते येईल आणि थोड्या वेळात आपण ती टेस्ट करूयात। तोपर्यंत हे कसे दाबेली बनवतात हे आपण पाहूयात। फक्त दाबेलीच नाही तर इथे छान फ्रँकीसुद्धा मिळतात। फ्रँकीमध्ये सुद्धा यांच्याकडे वेगवेगळे टाईप्स आहेत। जरी हे शॉप दाबेलीसाठी फेमस असलं तरी इकडच्या फ्रँकीसुद्धा मी अगोदर टेस्ट केलेल्या आहेत, त्यासुद्धा खूप भारी आहेत। आणि तुम्हाला खूप जास्त भूक लागली असेल तर तुम्ही इकडची दाबेली आणि फ्रँकी दोन्हीही टेस्ट करून बघा, कारण दोन्हीही खूप भारी आहे। पण ऑलरेडी माझं पोट खूप भरलं होतं, त्याच्यामुळे मी फक्त इकडची दाबेली आता खाल्ली। पण तुम्हाला मी रिकमेंड करेल की इकडची फ्रँकी आणि दाबेली दोन्ही खाऊन बघा। मंडळी, अशा प्रकारे ही गरमागरम दाबेली शेंगदाण्यासोबत छान मसाला शेंगदाण्यासोबत दिलेली आहे। तर चला आता मी हे ट्राय करते। खूप भारी आहे। त्याची स्टफिंग आहे, चटणी आहे, परत कांदा, अगदी बरोबर करेक्ट फ्लेवर आहे, त्यामुळे खाण्यासाठी खूप मजा येते। त्याचबरोबर इथे चीज फ्लेवर, परत वेगवेगळे फ्लेवरसुद्धा आहेत, जैन दाबेली असे वेगवेगळे फ्लेवरसुद्धा आहेत। त्याची प्राईस आणि कुठले कुठले टाईप्स आहेत ते तुम्हाला मी अगोदर दिलेच आहे। तर
तुम्ही नक्की ठाण्याच्या अगदी जवळ आहे ही दाबेली ट्राय करू शकता. खूप भारी आहे. फक्त 25 रुपयाला ही दाबेली आहे. मला तर खूप आवडली. खूप भारी, खूप भारी. तर मंडळी मला तर ही दाबेली खूप आवडलेली आहे. तुम्ही सुद्धा इथे नक्की या, कशी दाबेली ट्राय करा आणि ही दाबेली कशी वाटली हे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मायलेकी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. बाकी खात राहा, हसत राहा आणि मायलेकीच्या व्हिडिओ पाहत राहा.